हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। ओम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। बोला पुंडली कवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद अमृते दादा की जय, सद्गुरु सच्चिदानंद जगदीश बाबा की जय, सद्गुरु सच्चिदानंद जिगनाई की जय, सद्गुरु सच्चिदानंद बाप्पा महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय, सब साधु संतन की जय। सद्गुरुनाथ माझी माय, दावे आपुले कोमल पाय, सद्गुरुनाथ माझी माय, दावे आपुले कोमल पाय, श्रीपाद बाबा माऊले करी कृपेची सावली, श्रीपद बाबा माऊली करी कृपेची सावली, रामदास बाबा माऊली करी कृपेची सावली, रामदास बाबा माऊली करी कृपेची सावली, अमृते दादा माऊली करी कृपेची सावली, अमृते दादा माऊली करी कृपेची सावली, जगदीश बाबा माऊली करी कृपेची सावली, जगदीश बाबा माऊली करी कृपेची सावली, जिगनाई माऊली करी कृपेची सावली, जिगनाई माऊली करी कृपेची सावली, आप्पा माऊली करी कृपेची सावली, आप्पा माऊली करी कृपेची सावली, सद्गुरुनाथ माझी माय, दावे आपुले कोमल पाय, सद्गुरुनाथ माझी माय, द्यावे आपुले कोमल पाय, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपुत्र, दया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी, मा वसुदेवंतं देवं कंसचानूरवर्धनं, देवकी परमानंदं श्रीकृष्ण वंदे जगद्गुरु, श्रीपादनाथं गुरुराज वैरं, मोक्षनामज्ञानदानखिदक्ष, कोटि क्षेत्र निवासी अनं, तं नमामि वेद विद्या वरिष्ठं, तं नमामि वेद विद्या वरिष्ठं, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाच्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जडभास केला. अरे साक्षात परमार्थ मन भेटविला, विसरू कसा मी श्रीपाद चरणाला. विसरू कसा मी अमृतदादांच्या चरणाला. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो जय वेद प्रतिपाद्य जय जय सोसमेद आत्मरूपा. देवा तूच गणेशु सकल अर्थ मध्ये प्रकाशू, मने निवृत्ती दासो अवतारी जो जे आत्मरूप गणेशु केली स्मरण. होय सकल विद्यांचे अधिकरण ते जीवन दुसरी चरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कार ज्ञाता. विश्व विकासित मुद्रा सया तो दया सोडवी तुझी योग निद्रा. तया नमोजी गणेंद्र श्री गुरुराया. त्रिगुण त्रिपुटी वेडीला जीवत्मा दुर्गा आडीला, तो आत्मा शंभुनेश्वरीला सद्गुरु दादा तुमच्या स्फूर्ती. जय जय. बघा संत कबीरदास खूप छान म्हणतात. गुरु गोविंद दो नोखडे का केला गोपाल. गुरु गोविंद दो नोखडे का केला गोपाल. बलिहारी गुरु आपदे, गोविंद दियो दिखाय कबीरा. गोविंद दियो दिखाय. बघा गुरु आणि देव जर समोरल्या समोर जर उभे असतील, मग प्रथम नमस्कार कोणाला करा. ज्या सद्गुरूने माझ्या जन्म मरणाचा फेरा बाद केला, असे सद्गुरु सच्चिदानंद श्री सद्गुरु सच्चिदानंद अमृतदादा यांना मी कोटी कोटी प्रणाम करून माझी सेवेला सुरुवात करतो. बघा सूर्यासमोर काजवायचा असा काय उजेड पडेल, परंतु सद्गुरु अमृतदादांचे स्मरण करून इथे बसले आहे. मी जे पण काय बोलेल ते सद्गुरु अमृतदादांच्या कृपा आशीर्वादाने बोलेल. बघा तुम्हा आई वडिलांची सेवेसाठी निवडून घेतलेली अर्जुना मी नसे ऐसा कवून उठावा असे, परी प्राणी यांचे दैव कसे जन देखती माते. तरंग पाने विन सुकती, रश्मी वाटे विन न देखती, तैसे मीच ते मी न होती विस्मो देखे. आत बाहेर मी कोंदिले, जग निखिल माझे ज्योतिले. जैसे कर्म दया आडा आले ती मीची नाही म्हणती. बघा सेवेला सुरुवात करण्यापूर्वी पर्याय द्यायचा होता असा. संत श्रीपाद संत रामदेव संत अमृतदादा या फेसबुक पेजवर महाराजांनी सेवा दिली. आमचे हृदयस्थान सद्गुरु सच्चिदानंद जगदीश बाबा असतील, ओंकार बाबा असतील, मसुद बाबा असतील, यांना मी कोटी कोटी प्रणाम करून माझ्या सेवेला सुरुवात करतो. बघा तुम्हा आई वडिलांची सेवेसाठी निवडून घेतलेली मी आद्या 9 वयामधील आहे. बघा अर्जुना मी नसे ऐसा कवून उठावा असे, परी प्राणी यांचे दैव कैसे जन देखती माते. अर्जुना मी ना अशी जागा श्रीकामी आहे. ज्ञानेश्वर महाराज देखील प्रमाण देतात. ते काय बोलतात. ज्ञान देवा पाठ हरी हा वैकुंठन भरला गंधाट हरी दिसे. म्हणजे भगवंत ना अशी जागा श्रीकामी नाही. बघा ज्ञानेश्वर महाराज देखील ज्ञानेश्वर सांगतात. ते काय बोलतात. तो मी वैकुंठी नसे, एक वेळा बाण भिंबी न दिसे, परी योगियांचे माणसे उमरडले जाय. परितया पाशे मी पांडवा, मी हार पलोगी वसावा, जेत नाम घोषवरवा करीती माझा. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचेच निखिल प्रबंध, माझी आत्मच्याचे विशुद्ध उदंड गाठी. म्हणजे भगवंत अशी जागा श्रीकामी नाही. मग दाविले जेवी एके, ब्रह्म आळविले कौतुके, मागा असता ठाके पुढे उभा. म्हणजे भगवंत अशी म्हणजे देव ना अशी जागा श्रीकामी नाही. आत बाहेर मी कोंदिले, जग निखिल माझे ज्योतिले. जैसे कर्मदया आडा आले ते मीची नाही म्हणती. म्हणजे देव नाही अशी जागा श्रीकामी नाही. आत आणि बाहेर तोच कोंडलेला आहे. पण आपल्याला कधी प्रचित येईल. जोपर्यंत आपण सद्गुरू शरण जात नाही, तो नामरूपी निज वस्तू जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आजकालची कंडिशन कशी बघा. शोधीसी मानवा राहुरी मंदिरी, नांद तो देव हा तुझ्या अंतरी. काय सांगितले साधू संतांनी. बघा ज्ञानेश्वर महाराज 9व्या अध्यायामध्ये 4 क्रमांकाच्या श्लोक मध्ये 3 क्रमांकाची ओवी काय सांगते बघा. तैसा हृदयामध्ये विरामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतासी कामू विषयावरी, तरी मी तव सकळ देई, असे येत विचारू नाही. आणि तैसेची माझे टाई सकळ असे, एरवी सर्वांचे हृदय देशी, मी अमुका आहे आयशी.
जी बुद्धीस पुरे अर्निशी ती वस्तू का अर्जुना मी ती वस्तूच आपण सांगितली. बघा बघा सद्गुरु दादा आल्यावर नेहमी ओवे घेतात ते का वस्तूशी जाणू जाता जाणण्याची वस्तू तत्वता. अरे जाणणे आणि जाणता काही सौरे आपणच ज्ञान स्वरूप आहे ते गेले हे दुःख नव्हे आणि विश्व ज्ञानी होय गगन एवढा. आपणच देव आहोत आपणच तो ज्ञान स्वरूप आहे. बघा माझं नाव माऊली आहे. माऊली नावाचा मुलगाच माऊली सुधारला गेल्यावर किती दिवस सापडेल सापडणार नाही. मीच जर मला पाहायला गेल्यावर किती दिवस सापडेल सापडणार नाही. आपणच देव आपणच भगवंतच भगवंताला शोधल्यावर किती दिवस सापडेल सापडणार नाही. बघा एक्झाम्पल द्यायचं ठरलं तर डोळे दोन आहेत पण दृष्टी मात्र एकच. काने दोन आहेत पण ऐकायला मात्र एकच. पावले दोन आहेत पण एक पाऊल पुढे टाकतो मग दुसरा पाऊल पुढे टाकतो. तसे पाऊल मात्र सुद्धा एकच आहे. तसा तू आणि अर्जुना मी कसा आहे तर एक आहे. कसा सांगितला तर एक सांगितला. कसा सांगितला एक सांगितला. बघा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते काय बोलतात 14व्या अध्यायामध्ये 26 नंबरच्या श्लोक मध्ये भक्तीचं काय सांगतात. तरी व्याभिचार रहित चित्ते भक्ती योगे माते सेवितो गुणाते जापू शके तरी कोण मी कैसी भक्ती अवविचार काय व्यक्ती हे आगवेची निवृत्ती व्हावी लागे. तरी पार्था पर्यसा मी तव येतायसा रत्न केळाव जैसा रत्न तो. अरे पार्था रत्नावर रत्नाचे तसे वेगळे वेगळे नाही. तसं तो आणि अर्जुन मी कसा आहे तर एक आहे. कसा सांगितला तर एक सांगितला. ते खाली येऊन म्हणतात घृताचे तिथले पण न मोडीचा घृताची जाण का नाटीचा कांकण सोनीची. ते घृत म्हणजे सगळ्यांना माहिती. घृत म्हणजे तूप. तूप थिजले आटले तरी ज्याप्रमाणे तूपच अर्जुना तसं तू आणि मी कसा आहे तर एक आहे. कसा सांगितला तर एक सांगितला. ते खाली येऊन म्हणतात ठोका तरंगुल आणू परी सिंधूशी नाही बिंदू आयसा ईश्वर आणि मी आणू नयेची मा आयसे निवास समरसे दृष्टी जे उल्हासे आणि भक्त पाय आयसे आम्ही म्हणू. भक्त पायसे आम्ही म्हणून जशी नदी व नदीची लाट जशी वेगळी नाही तसं तू आणि मी कसा आहे तर एक आहे. कसा सांगितला तर एक सांगितलं. एक नाम हरिद्वेत नाम दुरी नाम देव घेणारा कसा सांगितला एक सांगितला. बघा श्रीपाद बाबा नेहमी म्हणायचे जिसकी उसकी टेक सबकी निशानी एक. बघा श्रीपाद बाबा त्यांचे साधकांकडे गेल्यावर नेहमी म्हणायचे गोटीला यायचे बाबा काय जण म्हणायचे चला बाबा बाबा काय म्हणायचे ज्याला नसल यायचं त्यांनी गोटीत जा त्यांना मला घेऊन गोटीत जा. मग अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. परत काय करावं लागेल त्याच्यासाठी वाट दाखवणार गुरुच असतात सद्गुरुच असतात. तो भगवंतच असतो. बडा बिकट यमगाट गुरु विना कोण बताये वाट. गुरुच फक्त ती वाट दाखवतात. तया गुरु मार्गी टेके जयाचा सुग्रावा देके आणि तरी तयाचा मंत्र सुकेरू नये. बघा आज बघा आज आजकाल ज्याच्या ठिकाणी विशेष ताटमट आहे तो गुरु आपण काय करतो तर आपण त्याला शरण जातो. पण ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थदट्टा आणि धुनी माळकट्टा बुद्धीच्या तिने. बघा ज्ञानेश्वर महाराज काय म्हणून गेले मार्ग दावूनी गेले आधी दया निधी संत तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कोटे काही. काय करावं लागेल साधू संतांनी सांगितलेलं मार्गावर जर का गेलं तर कोठेही गुंत पडणार आहे. साधू संतांनी मार्गावर नाही गेलं तर ते पुढे म्हणतात म्हणून मार्ग गेला तो तेथेच चिमुकला. म्हणून मार्ग गेला तो तिथे चिमुकला. मुकल्याशिवाय राहणारच नाही. आई वडिलांनो मुकल्याशिवाय राहणारच नाही. साधू संतांनी जी वाट दाखवली आहे जो वर्म दाखवलाय त्या वर्मावर आपल्याला जायचं आहे. काय त्या वर्मावरती आपल्याला जायचं आहे. वर्म दाखविती संत म्हणून धरावी संगत संती सांगे सकयाची. संत संग धरा संतांची वर्म दाखविती संत म्हणून संतांची संगत करा. बघा भगवंत त्या उद्धवाला सांगतात संत केवळ कृपेचे रूप संत जे माझे निज स्वरूप या लागी सत्संग फिटे पाप होती निष्पाप साधक निष्पाप करून
आणूनी निश्चित उदवा. उद्धवा काय करतर यास उद्धवा काय करतर या सत्संगानेच ते बाप नाहीसे होते. बघा निवृत्ती महाराज म्हणतात संत संग देई संत संग देई संत संग देई संत संग देई अनिक प्रवाही घालू नको अनिक प्रवाही घालू नको. संत संग देई संत संग देई संत संग देई संत संग देई. काय म्हणले ते संत संग देई संत संग देई. बघा संत नामदेव महाराज तर खूप छान म्हणतात नामा म्हणे देव नामा म्हणे व इच्छी सतसंगता या जीवलगा आम्ही जन्मोजन्मी. बाबांनो आम्ही कसे आहोत जन्मोजन्मांतरीचे कसे आहोत तर जीवलग आहोत. कसे आहोत तर कशासाठी आलो तर सत्संगासाठी संतांचा संघ तोची स्वर्गवासा. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. मग कीर्तन कुठलं सांगितलं टाळ वाजवणं मृदुंग वाजवणं हे कीर्तन सांगितलं का. बघा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात कीर्तन चांग होय अंग हरी रूप. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशेल व्यवसाय प्राय चित्ताचे जेतन नामाची नाही बापाची आयसी केले. ज्या वेळेला अंग हरिरूप होतं ना आई वडिलांनो ते खरं कीर्तन सांगितलं. काय ते खरं कीर्तन सांगितलं. बघा आई वडिलांना आपण खूप बागायचे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तो वावे या विठ्ठले कृपा केली. श्रीपाद माऊली एक संतांचे हो नाव रामदास माऊली एक संतांचे हो गाव. गोटीला जमतो साऱ्या साधकांचा मेळा भाऊ बहिणीचा किती आहे व जिव्हाळा. मनात त्यांच्या भाव त्यांना भेटेला ओ देव. श्रीपाद माऊली एक संतांचे हो नाव रामदास माऊली एक संतांचे हो गाव. अमृते माऊली एक संतांचे हो नाव. काय म्हणले ते मनात त्यांच्या भाव त्यांना भेटला ओ देव. आई वडिलांनो ज्यांच्या मनात भाव आहे ना त्यांना देव भेटल्याशिवाय राहणार नाही. काय देव भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण संत म्हणतात भाव काबू बसमे भाव ही एक सार हे भाव से मुझे बजे तो भाव से बेड़ा पार है. भाव भी न कुछ भी दे तो वे मैं कभी लेता नहीं. भाव काबू बस में भाव ही एक सार है भाव से मुझे बजे तो भाव से बेड़ा पार है. देव भावाचा भुकेला आजी दुष्काळ त्याला जर दुष्काळ पडला तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात भाव बळे आकळे एरवी ना कळे आणि कर्तळी आवळे तैसा हरी. भाव बळे आकळे आवडा जर कातर ठेवला तर इथून कसा आहे तर सारखाच आहे. तसं तुम्ही आपण कसे आहोत तर एक आहोत. कारण तुकाराम महाराज म्हणतात भावे गाती गीत शुद्ध करून या चित्त. काय भावे गाती गीत शुद्ध करून या चित्त. मग चित्त कधी शुद्ध होईल आई वडिलांनो. त्या गवळ्यांनी काय म्हणतात त्या हरीने माझे चित्तच हरून नेले. हरीने माझे हरिलेचे हरीने माझे हरिलेचे आभार वेत विसर भारवेत विसरल आता कैसे जाऊ गरा आता कैसे जाऊ गरा. त्या गवळणी काय म्हणतात त्या हरीने माझे चित्त सारून नेले. भार वित्त विसरले सगळंच विसरून गेलं. आता कैशी जाऊ गरा नोये बरा
काय डोळे भरा लौकिक. बाबा मी आता घरा कैशी जाऊ. त्यासाठी भाव लागतो आई वडिलांनो. कारण एकनाथ महाराज त्यांच्या हरिपाठात म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको भेद करू कोणत्या गोष्टीचा, पतितो लक्ष्मीचा जाणं तसे, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं ओकली आयशी नाही, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक ते पाये संचिताचे. काय कौतुक ते पाये संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. आवडीने जर का ते देवाचं नाम घेतलं, त्या भगवंताला जर का शरण गेलं तर देव आपल्या हृदयात प्रगटल्याशिवाय राहणार आहे. हृदयात प्रगटच आहे, पण हृदयात प्रगटच आहे. बघा एखादी बाय असेल, इथे साडीचं सेल लागले असेल तर कसं आपण दुसऱ्या सांगतो, बाबा इथे सेल लागलाय, तू काय करते, साडी घे. काय जशी ती बाई त्या लेडीजला सांगते तसा हा साधक काय करतो, तुझ्या नामाने अनुभव आलेला ते प्रचिती काय करतो तर सांग, अनुभव आलेला सांगतो. अनुभव आले अंगा ते या जगात येत असे, अनुभव आले अंगा ते या जगात येत असे. म्हणून तुका म्हणे येत अनुभव काय करत, कसं बोटानं दाखवू तुला घे अनुभव गुरुच्या मुला, कसं बोटानं दाखवू तुला घे अनुभव गुरुच्या मुला, कसं बोटानं दाखवू तुला घे अनुभव गुरुच्या मुला. जोपर्यंत तुम्ही अनुभव घेत नाही, बघा पूर्वजन्मी सुकृत्या थोर केली ती मजा आजी फळा आली, परमानंद माझी आजी मानसी भेट झाली संतांची. बघा परमार्थाच्या स्वरूपात विलीन व्हायचे असेल तर ज्याचे साधन फक्त संतांकडेच आहे, त्याचे साधन फक्त संतांकडेच आहे. ते ज्ञान म्हणजे श्रेष्ठ, पवित्र, उत्तम आणि चोखट, याच्याशिवाय दुसरं काहीही नाही. काय याच्याशिवाय दुसरं काहीही नाही. ज्ञान देव ते ज्ञान पैगा बरोबर जरी मनी आत्या आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी, तरी संताया भजावे सर्वस्वेशी, सर्वस्वेशी. सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाया आधी आधी. बघा देवापेक्षाही जास्त महत्व सद्गुरुलेले आहे, कारण तुकोबरायांचा आत्मस्तकी लागल्यावर निळवरांना देव प्राप्त झाला. निळवरांना देव प्राप्त आहेच, पण सद्गुरूने काय केले तर जमिनीत पाणी आहेच, पण पायाळू मनुष्य विचार लागते. अन्यथा कुठेही आणि कितीही खाल्ले तरी उपयोग नाही. अन्यथा कुठे आणि किती खाल्ले तरी उपयोग नाही. अन्यथा किती आणि कुठे खाल्ले तरी उपयोग. तसेच दुधामध्ये तूप आहे, पण दुधावर वरून का बोट फिरवलं तर हातावर लोणी लागेल का? त्यासाठी प्रक्रिया आहे. मग कुणी लावणीता तैसे ज्ञानंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. दूध तापवून विरजन लावून त्याला रवीने ढवळावे लागेल तेव्हा जाऊन लोणी मिळते. बघा आजकाल बघा साधू संतांच्या ग्रंथांना पुढे ठेवून आज कोण भक्ती नाही करत, सगळेच भक्ती करतात. पण तुम्हाला आम्हाला प्राप्त झाला तो घोटी निवासी सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा यांच्यामुळेच. पुण्य फळले बहुत दिसा भाग्य उदयाचा ठसा, आणि झालं सन्मुख तो कैसा संत चरणी पावलो. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने आला व पद्मनाभ जोडेला. संपुष्ट हे हृदय पेटी करून पोटी साठवू, तू का म्हणे होता तेव्हा तो या भावा सापडला. बघा आता तुम्ही इथे मुला मुलींची लग्न करता तेव्हा ते उजळ नेता. देव काय एवढे दिवस माले होते रे बाबा? देव काय मिळत नाही. वस्तुस्थिती जशीच्या तशीच आहे, ती होतही नाही आणि जातही नाही. फक्त कर्मामध्ये मनुष्य योनीत जो महिला आला आहे ना तो घालवायचा आहे. जो ज्याला समजला उजळले भाग्य आता अवघी चिंता आवारली. चिंता चित्ताला लावी मनाच्या मनाला, उन्मनीच्या सुखात पांडुरंग भेट देवत. तुम्हाला उन्मना अवस्था निर्माण केली. बाय उपळी कुठाला घेते, बाळाला झोका देते, चाणी देते, शेजारणीशी बोलते, पण सर्व लक्ष तिच्या उकळीकडे असते. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्याशी वावे उतराई, ठेविता बाई
जीव थोडा तुम्ही जीवनात चांगले काम केले आपुली हा इथं जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाठे देवा भक्त म्हणजे देव तो एक आहे असं निशिकांत अनुभवायला पाहिजे गंध गोळ्या उघडणारे गंज आहे म्या दारुने सर्व वाटोळे केले भाग्याचे म्हणून वाचलो केसाने गळे कापले कानाला खडा लावितो देवा पाठीवर मार पण पोटावर मारू नको बघा बंधनापासून चिंतन केले म्हणून चिंता वारली नसते केले तर वारली असते चिंतनाची रीत केली तर झोपे आहे चिंतन नक्षिकांत व्हायला पाहिजे बंधनापासून उकळल्या गाठी देत आली मिठेचा अवकाश आपले 3 बंधन आहेत उडियाना बंधन जालदार बंधन आणि मूळ बंधन लाहो करा गाठ घाला मूळबंदी तुम्ही आपण मूळ बंधनाला गाठ घातली आहे बंधनापासून उकळल्या गाठी देत आली मिठेचा अवकाश मग अग्निकुंड बेची घातली त्या पूर्ण देशी जेवी मुकली ते फळी जे मर्जा रुपिली शुभांग शुभ अंगा कर्मे जे उरावे ते सुख दुःखी फळावे आणि तया ते भोगावे देव एका ते उगारिले मजे कर्म ते याची देवाचे पुशिले जन्मवरण जन्मा सविश्रम वरचिले गेले अर्जुना म्हणजे हृदय सद्गुरुजीने तारिलो हा संसार पुरू म्हणून मिशीची आद्य दुर्विवेकावरी जैसे डोळा अंजनी विटे देवी दृष्टीची पाटा फुटे मग वास पाय तिथे प्रगटे महानिधी का चिंतामणी आली आधी सदा विजय वृत्ती मनोरथी ताईचा मी पूर्ण कामश्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे काय तया परिश्रुत अनुभवावी कथा ती हळुवार चित्त अनुनिया हे मदची स्तव झाले परी म्या नाही केले आईसे जेने जाणितले तो सुटला गा हे मदची माझी असता जिने न दुरावे पंडू सुद्धा ते पुण्य आयसे म्हणता जीवन तुटे काय हा विचारून अहंकार संडीजे मग आस्तीची वस्तू होईजे तरी आपली सुस्ती सहजी आपण केली एरवी कोशी किटकायच्या परी तो आपण वैरी जो आत्मबुद्धी शरीरी चारू स्थळी जो आत्मबुद्धी शरीरी चारू स्थळी ऐका मग तो आनंद पारता असे म्हणतो पैगा योगयुक्त झालाशी आता मग समग्रात जाण्याचे ऐसे मग समग्रात जाण्याचे ऐसे आपुल्या तळाची रत्न जैसे तुझं ज्ञान सांगितलं तैसे विज्ञानाशी येथे विज्ञाने काय करावे ऐसे घेसे जरी मने व्हावे ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पय आती जाणावे त्याची लागे हृदय एक झाले या हृदयची ते हृदय घातले आणि द्वेतन मोडीता केले आपण आयसे अर्जुना सुवर्णाचे मनी केले ते सोनी आजचेच सुती होविले त्या तैसे म्या जगधरिले साभ्यांतरी सुवर्ण मनी सोनिया कल्लोळ जैसे पानिया तैसे माझे धनंजय शरणीय तू तैसे माझे धनंजय शरणीय तू सुवर्ण पायपा कापसाची कुटू काय कापडाची होती बेटे ते बेटे त्याची दिटी कापडीची झाला हारीने बघा तुम्हाला बघा इथेच माझी सेवा समर्पित करतो सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद सद्गुरु सच्चिदानंद रामदास सद्गुरु सच्चिदानंद अमृता सद्गुरु सच्चिदानंद विकी बाबा सद्गुरु सच्चिदानंद विकी बाबा सद्गुरु सच्चिदानंद जिग्नाईस यांची त्यांनी सेवा समर्पित करतो कुंडलिकावर झाले विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय सद्गुरु सच्चिदानंद रामदास भगवान सद्गुरु सच्चिदानंद अमृते दादान की जय सद्गुरु सच्चिदानंद जगदीश भगवान की जय सद्गुरु सच्चिदानंद जिनाई की जय सद्गुरु सच्चिदानंद बाप्पा महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय साधु संतान की जय आता विश्वास तोषोनी मज द्यावे बसाय दानवे जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे
दुरिताचे तिमिर जाओ ईश्वर सधर्म सूर्य पाहो जो देवांची तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांडी आली अनवर्त भूमंडळी भेट तू दया भूता चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव जे अर्णव पियुषांचे चंद्रमेचे आंचन मातंड जे तापहीन जे सर्वाही सदा सज्जन स्वयरे हो तू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होमी तिमी लोकी भजो आजी पुरुषी अखंडित आणि ग्रंथ पजिविये विशेषी लोकिये दृष्टांदृष्ट विजय वावे मने श्री विश्वेश्वराव आओ इलदान बसाओ हे वरे ज्ञान देव सुख्या झाला हे वरे ज्ञान देव सुख्या झाला हे वरे ज्ञान देव सुख्या झाला. ओम शांती शांती शांती.